नमस्कार. आपण आज मंगलोरियन फिश करी करणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग आणि सोपी रेसिपी आहे. खोबरं घेतलं अर्धी वाटी, हळद घेतली आहे, इथे आपण त्रिफळा घेतलाय, 3 चिमूट जिरं घेतलेलं आहे आणि 3 चिमूट ओवा घेतलेला आहे, मीठ घेतलं आहे आपण चवीनुसार, मिऱ्या घेतल्या चांगल्या 8-10, लसूण घेतलंय, आलं, हिरवी मिरची, धणे घेतलेत आपण. इथे हिरव्या मिरच्या 3च घेतल्यात, तिखट आपल्या आवडीप्रमाणे, आणि लिंबावड्या चिंचेचा गोळा आणि बेडग्या मिरच्या चांगल्या 10-12 घेतलेल्या आहेत आणि कांदा छोटासाच घेतलेला आहे. तर हे सगळं आपल्याला चांगलं वाटायचं, एकदम बारीक वाटायचं आहे. या सगळ्या वाटण्याची जी टेस्ट आहे ना, ती फिश करीला खूप एक चांगली चव देते. आता मिक्सरमध्ये आपण हळदी सकट सगळं टाकणार आहोत, कारण याच्यामध्ये आपल्याला सगळं व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. आता बघा किती छान बारीक वाटण झालं आहे. माझ्या कॅमेऱ्यात दिसत नाही आहे, पण याच्यापेक्षाही खूप सुंदर रंग आलेला आहे या वाटणाला. आता आपण एक कढई घ्यायची मोठी आणि त्याच्यामध्ये आपण आपल्याला हवं तितकं तेल टाकायचं आहे व्यवस्थित, कारण या फिश करीसाठी त्याचं स्वतःचं पण फिशचं तेल सुटत असतं आणि सोबत आपल्याला हवं त्या पद्धतीनं आपण तेल टाका. पण मी इथे फक्त 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता इथे आपण हे जे वाटण आहे ते डायरेक्ट टाकून द्यायचं. आता तेला डायरेक्ट वाटण टाकलं कसं तडतड उडायला लागतं, त्यामुळे बाहेर पण उडू शकतं ते. म्हणून आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं, कारण काय होतं की याच्यानं वाटण शिजलं पाहिजे. कच्चा कांदा आहे किंवा बाकी मसाले कच्चे आहेत, हे सगळे व्यवस्थित शिजण्यासाठी आता आपल्याला ही ठेवायचं आहे. लगेच आपण माशाचे तुकडे टाकायचे नाहीत, आपण त्याला थोडा वेळ द्यायचा आहे. आता वाटण तर खूप छान झालेलं आहे, मस्त त्याचा एक ब्लेंड आला आहे छान, ते वासही सुगंधही खूप सुंदर येतो आहे. तर आपण आता ह्याच्यात काय करू, थोडंसं पाणी ॲड करूयात. पाणी ॲड करताना तुम्हाला किती प्रमाणात पातळ रस्सा हवा आहे त्या हिशोबानं तुम्ही पाणी ॲड करा. आपण जी मंगलोरियन फिश करी करतो आहे ती मुळात साऊथ इंडियन, तुम्ही कुठली फिश करीची डिश पाहिली असेल तर खूप पातळ प्रमाण नसतं याचं, आणि एक वेगळीच अशी छान अशी चव लागते आपल्याला. नेहमीच्या वाटण्यापेक्षा हे वेगळं वाटण आहे. तर इथे आपण आता काय करतो की वेगळं तिखट वापरत नाही आहे. समजा तुम्हाला तिखट हवं असेल ना, तुम्ही वाटण वाटतानाच जरा जास्तीच्या मिरच्या घ्या, म्हणजे मग तुमचं तिखटाचं प्रमाण बॅलन्स होईल. किंवा हवं असेल तर वरनं लाल तिखट वापरा. पण जसजशी कालवणाला आपल्या उकळी यायला लागते आहे, आपण काय करायचं, ज्या वेळेस आपल्या पूर्ण कालवणाला उकळी येईल, मी तर मला थोडंसं आणखीन पातळ हवं आहे म्हणून मी थोडंसं टाकलं आहे, मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. आणि जसजशी आपल्या कालवणाला उकळी येईल ना, तेव्हा आणि तेव्हाच आपण माशाचे तुकडे टाकायचे. आधी जर आपण तुकडे टाकायला गेलो तर मासे सगळे त्याच्यामध्ये विरघळणार आणि तितकी टेस्ट येणार नाही जितकी यायला पाहिजे. तेव्हा आता आपण थोडा वेळ वाट बघायची, आणि त्यासाठी आपण आता काय करायचं आहे, आधी मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. झाकण ठेवलं मी त्याच्यावर. आता हे मासे आहेत, नदीचा हलवा मासा आहे, व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, स्वच्छ धुतला आहे. आणि त्याला छान उकळी आली, आपल्या कालवणाला व्यवस्थित उकळी आली आहे आणि तेलही सुटायला लागलं आहे. तर मग आपण काय करूयात आता की हे बघा तेल सुटायला लागलं, त्याचे थोडे थोडे लाल लाल स्पॉट दिसायला लागलेत. आता याच्यामध्ये आपण टाकूयात आपले माशाचे तुकडे, जेणेकरून आता मासे आपले छान शिजतील. आणि माशाला शिजायला फक्त 5 ते 10 मिनिटे लागतात. मोठा गॅस ठेवा, अगदी 5 मिनटं मोठा ठेवला आणि 5 मिनटं बारीक गॅस ठेवला तरी तुमचं कालवण खूप छान तयार होणार आहे. तर अगदी मँगलोरियन स्टाईल, गॅस मोठा ठेवला होता मी, मँगलोरियन स्टाईल फिश करी आपली इथे रेडी झाली आहे. याला असं छान तरी आली की समजायचं की आपलं कालवण तयार झालं आहे. तुम्हाला मासा दाबून बघण्याची सुद्धा गरज नाही आहे, खूप छान अशी तरी वरती येते आणि समजायचं की आपलं कालवण तयार झालं आहे. फक्त 10 मिनटात हे कालवण तयार होणार आणि चविष्ट असं कालवण गरम गरम भातासोबत खा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, किंवा काही तुमची चॉईस आहे. पण हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा असेल तर नक्की सांगा, आम्ही नक्की तुमच्यासाठी करून पाठवू. धन्यवाद.